नावाचा जयघोष आणि शेकड्यांनी वारकऱ्याच्या हजेरेत मुळगाव गंगापूजन मळ्यार भामणी सुवाळो व्हडा दबाज्यान मनयलो। मुळगावच्या श्री केळबाई सातेरी वारकरी मंडळान आयतारा हो सुवाळो घडोवन हाडिल्लो। श्री केळबाई सातेरी वारकरी मंडळ वतीन अंदू 140 वारकरी मुळगावच्यान पायवारी करीत पंढरपूर गेल्ले। आषाढी एकादश जातकीच या वारकऱ्यांनी परत येतना चंद्रभागेची पवित्र तीर्थ हाडिल्ले। हे तीर्थ गंगे प्रमाण मानून आयतारा ताची विधिवत पूजा केली। मुळगावच्या श्री केळबाई देवळात जाल्ल्या या सुवाळ्यात हरिपाठ, गजर आणि हेर वेगवेगळ्या कार्यावळी सहित आरती आणि महाप्रसाद जालो। अंदू पायावरी केल्ल्या पांडुरंग जोशी हांची आयोजका वतीन शिस्तबद्ध वारकरी म्हणून ह्या वेळार सत्कार केलो। संजय बुवा पाटील हांनी पायवारीचे महत्व सांगले। पण मनुष्य जीवनामध्ये नियम आहे आणि एक सांगत आहे, आपल्या जीवनामध्ये जेवढे नियम आहेत या सर्व नियमामध्ये सर्वात मोठा नियम जीवनातला काय असेल तर तो पायी तीर्थयात्रा आहे। पायी तीर्थयात्रा घडो देह संता घरी पडो, नामा म्हणे केशव राजा केला नेम चालले माझा। हा नेम श्रेष्ठ का? तर या जन्मामध्ये आल्यानंतर आपल्याला मोक्ष संपादन करायचा आहे आणि मोक्ष संपादन न होता जर आपला देह कधी निघून गेला तर गीतेमध्ये त्याचं भगवंताने सांगितलेलं वर्णन आहे, आजारस्तन्य तस्य जन्म निरर्थका। आजारस्तन्य तस्य जन्म निरर्थका। आणि म्हणून मला या जन्मामध्ये जर कधी मनुष्याला पायवारीचा नियम घडला तर नक्की तो मोक्षाचा अधिकारी आहे। पंढरीचा वारकरी तो अधिकारी मोक्षाचा। आणि म्हणून या जीवनामध्ये बाकीचे सायास करण्याची काही गरज नाही आहे। सुखे करावा संसार न संगावे दोन्ही वार। आनंदाने संसार करत करत एक नियम माणसाच्या जीवनात घडावा आणि तो म्हणजे पायवारी। गोमंतक टीव्ही खातीर तुकाराम सावंत।